उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज 22 जुलैला वाढदिवस आहे. संपूर्ण राज्यभरात या दोन नेत्यांच्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे, त्यामुळे दोघांवरही शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. पुण्यात मात्र या दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त एक वेगळी चर्चा रंगली आहे. पुण्यातील अलका चौकात अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या समोरासमोर फ्लेक्स लावण्यात आले. एका बॅनरमध्ये एकच पालक आणि अजित पवार असे लिहिलेलं आहे, तर देवेंद्र फडणवीस यांच्या बॅनरवर निष्कलंक नेतृत्व, निर्विवाद कर्तृत्व असा मजकूर आहे. अगदी समोरासमोर लावण्यात आलेल्या या बॅनर नंतर आता राजकीय क्षेत्रासह पुण्यात चर्चा रंगलेली पाहायला मिळते. राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर पुण्यामध्ये मात्र माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच चढाओढ सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. सत्ता बदल झाल्यानंतर पुण्याचा पालकमंत्री कोण यावर मोठी चर्चा होत आहे. यामध्ये पुण्याचे पालकमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचे नाव पुढे येत आहे. याचाच धागा पकडत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपला डिवचले आहे. बैठका होतील, ताफा दिसेल, पण अशी धडाडी तिथे नसेल, एकच पालक असा मजकूर लिहित राष्ट्रवादीने फडणवीसांनी लक्ष केले आहे.